Hi students, how are you? Welcome to the online teaching classes on standard 6. We have started the first new chapter, natural resources, air, water and land. And in the air, water and land, we have seen the first point or first information about the air. विद्यार्थी मित्रांनो, एअर वॉटर अँड लँड बद्दल आपण एअर बद्दल माहिती पाहिलेली आहे. पूर्ण एअर हा पण आपला क्लिअर झालेला आहे. 1-2 मिनिटांमध्ये आपण ओझरती रिव्हिजन घेऊ काय पाहिलं त्याच्याबद्दल. एअर बद्दल काय माहिती पाहिली, एअर मध्ये असणारे गॅसेस बद्दल माहिती पाहिली. विच आर द गॅसेस किंवा विच आर द कंपोनंट्स प्रेझेंट इन द एअर. हवेमध्ये कोणते वायू असतात, हवेमध्ये कोणते घटक असतात. वी हॅव सीन ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साइड, सल्फर डायऑक्साइड, इनर्ट गॅसेस, दे आर प्रेझेंट इन द एअर. अशा पद्धतीने आपण एअर बद्दल माहिती पाहिली. नंतर आपण हवेमध्ये असणारे जे काही गॅसेस आहेत त्यांचा युजेस पाहिलाय, त्यांचा वापर पाहिलाय. वेअर इज द ऑक्सिजन युज्ड, वेअर इज द कार्बन डायऑक्साइड युज्ड, वेअर इज द नायट्रोजन युज्ड. ऑक्सिजन कुठं वापरतात, कार्बन डायऑक्साइड कुठं वापरतात, नायट्रोजन कुठं वापरतात. काही इनर्ट गॅसेस बद्दल सुद्धा माहिती पाहिली. इनर्ट गॅसेसला मराठीमध्ये निष्क्रिय वायू म्हणतात. हिलियमचा वापर कुठे केला जातो, आर्गॉनचा वापर कुठे केला जातो, निऑनचा वापर कुठे केला जातो, क्रिप्टॉनचा वापर कुठे केला जातो आणि झेनॉनचा वापर कुठे केला जातो. इथपर्यंत आपण माहिती पाहिली. नंतर एअर पोल्युशन बद्दल माहिती पाहिली, कळलं का. नंतर इंधनाच्या ज्वलनातून कोणते घातक पदार्थ बाहेर पडतात, हार्मफुल सबस्टन्स कोणते बाहेर पडतात याच्याबद्दल माहिती पाहिली. कोणते, कार्बन डायऑक्साइड, कार्बन मोनॉक्साइड, नंतर नायट्रोजन डायऑक्साइड अँड सूट. लक्षात आलं, अशा पद्धतीचे घातक पदार्थ बाहेर पडतात. आणि कालच्या पिरियडला आपण ओझोन लेअर, ओझोन प्रोटेक्टिव्ह शेल, ओझोनला काय म्हणतात, संरक्षक कवच म्हणतात. व्हाय ओझोन इज कॉल्ड द प्रोटेक्टिव्ह शेल, बिकॉज ओझोन गॅस ॲब्सॉर्ब द हार्मफुल रेज कमिंग फ्रॉम द सन. सूर्यापासून निघणारी अपायकारक किरण शोषून घेण्याचं काम कोण करतं, ओझोनचा थर करतो. त्याच्यामुळे ओझोनला काय म्हणतात, प्रोटेक्टिव्ह शेल. आणि आपल्यापर्यंत सूर्याचा स्वच्छ असा प्रकाश आणि उष्णता पोहोचू देतं, आपल्यापर्यंत हार्मफुल रेज येऊ देत नाही. त्याच्यामुळे ओझोनला काय म्हणले, संरक्षक कवच. आणि शेवटचा पॉइंट पाहिला होता, when was the ozone protection day celebrated. ओझोन प्रोटेक्शन डे केव्हा साजरा करतात, 16 सप्टेंबर, 16 सप्टेंबरला ओझोन प्रोटेक्शन डे साजरा करतात. तिथपर्यंत आपण माहिती पाहिली होती. आता डू यू नो म्हणून तो एक पॉइंट ते काय त्याने सांगितले, इन मेट्रोपॉलिटन सिटीज. मेट्रोपॉलिटन सिटीज महानगर, नवीन शब्द आले पहा, मेट्रोपॉलिटन सिटीज. मेट्रोपॉलिटन म्हणजे काय, महानगरे. मेट्रोपॉलिटन म्हणजे काय, महानगरे. लाईक मुंबई, पुणे और नागपूर. बोर्ड्स आर displayed at places of heavy traffic to show the proportion of the various constituents of the air at that place. पहा, जे वेगळे म्हणजे मुंबई सारख्या ठिकाणी, नागपूर सारख्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या ठिकाणी जिथं अतिशय गर्दी, वाहनांची गर्दी, त्यामध्ये बोर्ड ठेवलेले असतात. आणि त्या बोर्डवर हवेमध्ये असणाऱ्या घटकांचं प्रमाण त्या बोर्डवर त्यांना दिसतं. म्हणजे ऑक्सिजन किती, कार्बन डायऑक्साइड किती, नायट्रोजन किती, म्हणजे तिथल्या लोकांच्या लक्षात यावं एअर पोल्युशन वाढायला लागले का कमी व्हायला लागले. लक्षात आलं का. त्यासाठी मोठमोठ्या शहरामध्ये जिथे एअर पोल्युशन जास्त होतं तिथं अशा पद्धतीचे काय लावलेले असतात, तर बोर्ड लावलेले असतात. पुढे काय म्हणलेले, ड्यू टू these boards we can see the amount of harmful elements in the air. आणि या बोर्डमुळे हवेमध्ये जे काय हार्मफुल एलिमेंट आहेत, अपायकारक घटक आहेत, त्याची सुद्धा आपल्याला काय होते तर माहिती होते. लक्षात आलं. चला आजच्या पिरियडला आता आपल्याला वॉटर बद्दल माहिती पाहिजे. कशाबद्दल, वॉटर. हा जो दुसरा घटक आहे तो वॉटर, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, पाणी. वॉटर म्हणजे काय, पाणी. काय तरी सांगितले, ऑब्झर्व हाऊ मच वॉटर इज युज्ड अँड फॉर व्हॉट पर्पज इट इज युज्ड इन युअर हाऊस फॉर होल डे. तुम्हाला एक यादी करायला सांगितले, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण कुठं कुठं पाणी वापरतो याची काय करायची, यादी करायची. पुढे काय, रेकॉर्ड इन अ चार्ट लाईक ॲट वन शोन हिअर. डिस्कस दिस डाटा इन द क्लास. डिवाइड द टोटल अमाउंट ऑफ वॉटर युज्ड इन युअर हाऊस बाय द नंबर ऑफ पर्सन टू फाइंड आउट हाऊ मच वॉटर ईच पर्सन नीड.
पहा काय त्यानं सांगितले, आता आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील तेवढ्या प्रत्येक व्यक्तीनं म्हणजे समजा आपण घरामध्ये किती पाणी वापरतो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आईने किती वापरलं, आपल्या वडिलांनी किती वापरलं, बहिणीने किती वापरलं, आपण किती पाणी वापरलं, या सगळ्याची तुम्ही काय करायची तर यादी करायची. आणि ही यादी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की एका व्यक्तीला नेमकं पाणी किती लागलं. You will see that it is almost impossible for us to spend even a single day without water. याच्यातून तुमच्या काय लक्षात येईल की पाण्याशिवाय आपण एक दिवस सुद्धा जगू शकत नाही किंवा घालवू शकत नाही. पाहा तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बाथरूमला पाणी लागतं, आंघोळीसाठी पाणी लागतं, तोंड धुयला पाणी लागतं, स्वयंपाकाला पाणी लागतं, फरशी पुसायला पाणी लागतं, वेगवेगळ्या कामासाठी कशाची गरज आहे आपल्याला तर पाण्याची. पुढं काय म्हणलेलं आहे, we need to drink 3 to 4 liters of water every day. दररोज आपल्याला पिण्यासाठी किती पाणी लागतं 3 to 4 liters म्हणजे किती 3 ते 4 लिटर. किती 3 ते 4 लिटर पाणी लागतं. we need to drink 3 to 4 liters of water every day so that all our body functions run smoothly. आणि शरीरामध्ये पाणी असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारे ऑर्गन चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. Other living things also require water, although the amount of water they need may vary according to the size of their body. आपल्याला फक्त पाण्याची गरज आहे का, तर इतर सजीवांना सुद्धा पाण्याची आवश्यकता असते. आता त्यांचं शरीर कसं आहे, शरीराचा आकार कसा आहे, आता मुंगीला पाणी लागेल त्याचं शरीरानुसार त्याला पाणी वेगळं लागणार, हत्ती मग त्याच्या शरीरानुसार त्याला पाणी लागणार, कळलं का. मात्र हत्तीला पण पाण्याची गरज आहे, तशी कुणाला पाण्याची गरज आहे मुंगीला, फक्त त्यांच्या आकारानुसार कमी जास्त त्यांना काय लागतं तर पाणी लागतं. पुढे काय म्हणले, thus we see that water is very important. याच्यावरून आपल्या लक्षात येते की पाणी अतिशय आपल्यासाठी महत्वाचं आहे. लक्षात आलं का पॉईंट पहा. कशाबद्दल माहिती पाहिलं बोललो वाटर बद्दल. याच्यामध्ये पहिला पॉईंट काय लक्षात ठेवायचा, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. कारण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला कशाची गरज आहे पाण्याची. दररोज आपल्या शरीरामध्ये किती पाणी जातं अबाउट 3 to 4 लिटर. आणि हे 3 ते 4 लिटर मुळे आपल्या शरीरामध्ये असणारे ऑर्गन चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. आणि दुसरा पॉईंट काय सांगितला आहे, इतर सजीवांना सुद्धा पाण्याची गरज आहे, मात्र त्यांच्या शरीरानुसार त्यांना पाणी कमी जास्त लागतं. पुढे काय त्यांनी सांगितले पहा, if hydrogen gas burns in the air it combines with oxygen and water is formed. काय त्यांनी सांगितले, जेव्हा हवेमध्ये असणारा हायड्रोजन हा ऑक्सिजन सोबत काय होतो कंबाईन होतो, त्यावेळेला काय तयार होतं पाणी तयार होतं. म्हणजे कसं, हायड्रोजन म्हणजे H2 आणि त्यात काय सांगितले ऑक्सिजन म्हणजे काय O. हे काय तयार झालं H2O. हे जे H2O यालाच म्हणतात वाटर. हे काय झालं वाटर. काय त्याने सांगितले, हवेमध्ये असणारा हायड्रोजन आणि तो कोणासोबत कंबाईन होतंय ऑक्सिजन सोबत, त्यापासून जे तयार होतंय म्हणजे कोणतं H2O. आणि या H2O ला काय म्हणतात तर वाटर. तर अशा पद्धतीने कशाची निर्मिती होते पाण्याची. पुढे काय म्हणलेले, we have learned about some characteristics of water in the previous standard. आणि पाचवीला असताना आपण पाण्याबद्दल माहिती पाहिलेली म्हणजे वैशिष्ट्य पाण्याचे पाहिलेले. कोणती वैशिष्ट्य, वाटर इज ऑर्डरलेस. ऑर्डरलेस गंधहीन. लक्षात आलं का, वाटर इज टेस्टलेस म्हणजे पाण्याला चव असते का नाही. लक्षात आलं का. म्हणजे अशा पद्धतीचे वैशिष्ट्य आपण पाठीमागच्या पिरियडला माहिती पाहिलेली. अजून त्याने काय त्यानं सांगितलेलं आहे, इन नेचर वॉटर ऑकर इन 3 स्टेट. आता निसर्गामध्ये पाणी किती अवस्थेत आढळतं 3 अवस्थेत. पाचवीला असताना पाहिले कोणकोणतं, दे आर फाउंड इन सॉलिड स्थायू, दे आर फाउंड इन लिक्विड द्रव अँड दे आर फाउंड इन गॅसेस वायू. तर अशा पद्धतीने पाणी आपल्याला निसर्गामध्ये किती अवस्थेत आढळतं तर 3 अवस्थेत आढळतं. वॉटर डज नॉट हॅव कलर. पाण्याला कोणताही रंग नसतो. टेस्ट त्याला कोणती चव नसते. अँड ऑर्डर आणि त्याला कोणताही गंध नसतो. कोणाला पाण्याला. Many substances readily dissolve in water, therefore water is a universal solvent. आता यातील एक नवीन शब्द आलाय कोणता, युनिव्हर्सल सॉल्व्हंट. UNIVERSAL SOLVENT. युनिव्हर्सल सॉल्व्हंट म्हणजे वैश्विक द्रावक. मराठीमध्ये त्याला काय म्हणतात वैश्विक द्रावक. वैश्विक द्रावक म्हणजे काय त्याने सांगितले, जवळपास पाण्यामध्ये
99% पदार्थ पाण्यामध्ये काय होतात, डिझॉल्व होतात, विरघळतात. त्यामुळे पाण्याला काय म्हणतात तर युनिव्हर्सल सॉल्व्हंट. तर तुला प्रश्न काय विचारला जाईल, व्हाय वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्व्हंट? बिकॉज मेनी सबस्टन्सेस आर डिझॉल्व इन वॉटर, हेन्स वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्व्हंट. काय म्हणलं कळलं का? पाण्याला वैश्विक द्रावक का म्हणतात? कारण पाण्यामध्ये जवळपास अनेक पदार्थ काय होतात तर विरघळतात. त्यामुळे पाण्याला काय म्हणतात युनिव्हर्सल सॉल्व्हंट. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वॉटर? वॉटर डज नॉट हॅव कलर. पाण्याचे वैशिष्ट्य कोणते? पाण्याला कोणताही रंग नसतो. तुम्ही जर लाल रंगात पाण्यात टाकला तर लाल रंगाचं पाणी, तुम्ही जर निळा रंग पाण्यात टाकलं तर निळ्या रंगाचं पाणी. बरोबर आहे. पाण्याला कोणतेही चव नसते, कळलं? आणि पाण्याला कोणताही काय नसतो ऑर्डर, म्हणजे कोणताही गंध नसतो. तुम्ही जर पाणी घेतलं जर नाकाजवळ नेलं तर काय वास येतो का त्याला? नाही. ऑर्डर म्हणजे काय? वास किंवा गंध. ऑर्डर म्हणजे काय? गंध. पुढे काय त्याने सांगितले, द ब्लड ऑफ एनिमल्स अँड द सॅप इन प्लांट्स कंटेन अ व्हेरी हाय प्रपोर्शन ऑफ वॉटर. आपल्या रक्तामध्ये सुद्धा कशाचं प्रमाण असतं? पाणी असतं. आणि जे काय रबराचं जे काय झाडे किंवा काही झाडाला चीक वगैरे येतो त्याच्यामध्ये सुद्धा कशाचं प्रमाण असतं? पाण्याचं प्रमाण असतं. नो लिव्हिंग थिंग कॅन सर्वाइव्ह विदाउट वॉटर, देअरफॉर इट इज सेड दॅट वॉटर इज लाईफ. आणि कोणताही सजीव पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्याच्यामुळं पाण्याला काय म्हटलेले? लाईफ. लाईफ म्हणजे काय? जीवन. लाईफ म्हणजे काय? जीवन. व्हाय वॉटर इज कॉल्ड लाईफ? बिकॉज नो लिव्हिंग थिंग कॅन सर्वाइव्ह विदाउट वॉटर. कारण कोणताही सजीव पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्यामुळं पाण्याला काय म्हटलेले? लाईफ. पाण्याबद्दल काय माहिती पाहिली? कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वॉटर, दे आर ऑर्डरलेस, दे आर टेस्टलेस अँड दे आर colorless. Water is called universal solvent because many substances are dissolved in water. नंतर why water is called life? Because no living thing can survive without water. कारण पाण्याशिवाय कोणताही सजीव जिवंत राहू शकत नाही. इथपर्यंतची आपण माहिती पाहिली. दिवसाला किती लिटर पाणी आपल्या शरीरात जातं? 3 ते 4 लिटर. आता याच्यावर तुम्हाला उद्या काय प्रश्न विचारले जातील किंवा प्रश्नाचा प्रश्न विचारला जाऊ शकत, व्हाय वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्व्हंट किंवा व्हाय वॉटर इज कॉल्ड लाईफ. तर याचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सापडेल. काय अडचण आहे का? पहा, समजल्या सगळ्यांना वॉटर बद्दल माहिती आहे. ठीक आहे. थांबू आपण इथं. पुढच्या पिरियडला आपल्याला वॉटर पोल्युशन बद्दल माहिती पाहिजे. अजून वॉटर बद्दल आपण पुढच्या पिरियडला डिस्क्रिप्टिव्ह माहिती पाहू. ठीक आहे. थांबू आपण. लेटेस्ट स्टॉप हिअर. थँक्यू.